मी सौ सुनंदा जाधव ही अक्षरमन शब्द त्रिवेणी यांच्या सौजन्याने मी गोकुळाष्टमी उत्सवाबद्दल बोलते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सण आणि उत्सवांची खूप मोठी परंपरा आहे. त्यात गोकुळाष्टमी हा मोठा उत्सव आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारा उत्सव म्हणजेच गोकुळाष्टमी. श्रावण वद्याष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी. या दिवशी कंसाच्या मथुरेतील कारागृहात देवकीच्या पोटी मध्यरात्री श्रीकृष्णाने जन्म घेतला. श्री विष्णूच्या अनेक अवतारातील हा 8वा अवतार म्हणजे श्रीकृष्ण होय. जन्म झाल्याबरोबर वडील वासुदेवाने कृष्णाला मध्यरात्री भर पावसात यमुना नदी ओलांडून नंदा यशोदेकडे पोहोचते केले. पुढे नंदा व यशोदेने श्रीकृष्णाचा सांभाळ केला. श्रीकृष्णाचे चरित्र अद्भुत आहे. त्याच्या सर्व लीला ह्या नवरसांचे महातीर्थ बनले आहे. अष्टमीच्या दिवशी उपवास करून रात्री 12 वाजता आपण श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करतो. रात्री भजन गाणे करून आनंदाचा गुलाल उधळतो. भारतात आणि परदेशातही अनेक मंदिरांमधून हा उत्सव साजरा करण्यात येतो. मथुरा, वृंदावन, पुरी, गोकुळ या ठिकाणी हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. काही ठिकाणी मातीचे गोकुळ बनवून त्यामध्ये वासुदेव, देवकी, कृष्ण, गाई यांची चित्र रेखाटली जातात आणि मनोभावे पूजा करण्यात येते. रात्री 12 वाजता कृष्णाचा पाळणा सजवण्यात येतो. त्यात कृष्णाची मूर्ती ठेवून सुंदर असा पाळणा म्हटला जातो. बाळा जो जो रे कुलभूषणा नंदाच्या नंदना निद्रा करी बाळा मनमोहना यशोदेच्या नंदना बाळा जो जो रे. अशा प्रकारे रात्री जागरण करण्यात येते आणि हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो. कट्याळ आणि लोभस अशा कृष्णाने बालपण मनमुराद अनुभवले आणि गोकुळाला खूप मोठे प्रेम दिले, माया लावली. बालवयात त्याने कालियामर्दनसारखा पराक्रम केला आणि नेहमी अन्यायाच्या विरोधात उभा टाकला आणि न्यायाची बाजू आपली उचलून धरली. असा श्रीकृष्णाचा पराक्रम खूप मोठा आहे. त्याचे चरित्र तर खूप मोठे अद्भुत असे आहे. त्याने कंस आणि जरासंध, शिशुपाल इत्यादी मोठ्या राजांना ठार करून लोकांना सुखी केले. श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धाला प्रवृत्त करण्यासाठी भगवद्गीतेत सांगितली. गीतेचे तत्त्वज्ञान आजसुद्धा आपल्या जीवनाला जगण्यासाठी प्रवृत्त करत असते. या सर्व गोष्टींचे स्मरण व्हावे म्हणून आपण हा उत्सव आणि सण साजरे करत असतो. अशा प्रकारे श्री भगवंताला माझा नमस्कार असो. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा गोपाल कृष्ण भगवान की जय.